र ना र ना ना रे नु रे नु dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na o da ni da na di da na na o da ni da na di da na na da di na da dim dum da na da dim da na dim dum da na da dim da na dim dum da na da na dim da na da dim da na na da na dim da na da dim da na da na da di na da na na da na dim da na da dim da na na da na da di na da na na da dim da na na da na da di na da na da na dim dum da na da dim da na na dim dum da na dim dum da na da dim da na dim sa re ga ma ma ga re ga ma pa da ni sa ni da ni da da ni da sa ni da ni sa ni ga re sa ni re sa ni da ni sa ni ga ma ma ga re sa ni re sa dim dum da na da dim dum da na dim dum da na dim dum da na na
काका हे दगड कसले ठेवला तुम्ही? हे लोखंडी जे हत्तीर आहेत कोयती म्हणा कोयतीवर आहेत त्यांना हे धार काढावी लागते. धार येते जाणे हे नाही आणि मग ते हे तुम्ही ओळखलात कसे म्हणजे धारेचे दगड आहेत कसे ओळखलं? हे गोल दगड असतात. हा. हे खरखरीत असतात खरखरीत खरखरीत, हा. जेणेकरून ते खरखरीत मिळाला तर त्याला धार बी चांगली येते. धार चांगली येते. हा. हा. म्हणजे घासून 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 चांगली घासून धार- चांगली चांगली येते, येते, हा. हा. असं म्हणजे ते आहे. लोखंडाचे कोयते कोयते आढाळे आढाळे, हो. सगळे त्याच्यात. हो, हो. हा. आपण मी करतो आता आपण रस्त्यावर गेलो जंगलात गेलो दगडी आपल्याला भरपूर दिसतात भरपूर दिसतात. पण ते ओळखायचं कसं की हा धार काढणारच दगड आहे म्हणजे ह्याच्यात आपण धार काढू शकतो. आपण जर त्या मग एखादी हत्यार घेऊन गेलो कोयती म्हणा काय म्हणा हा पण ते हिला जी खरखरीतपणा असतो हा खरखरीतपणा हा त्यामुळे आपण ओळखू शकतो. हा त्याच्यानं तुम्ही ओळखता असं. ओळखतो खरखरीत आहे ह्याला धार मी जेणेकरून ह्या दगडाला धार येऊ शकतो. येऊ शकते हा बरोबर. असं तो विषय असतो. थँक्यू चांगली माहिती दिली आम्हाला.
हा वेळ लागतोय मोठी असतं झाड नाही नाही जमिनीत तयार होतं आपल्याला हा रथासारखा लागते जमिनीत तयार होतो कंदमूळ आपला राम लक्ष्मण 14 वर्ष वनवासात गेलता ना हेच खात होतं कंदमूळ वनवासात चांगला असते पित्ताला उष्णात कम होते कोण साफ होते पोटात पण राहते वनस्पती आहे सगळं फळ भेटतं पण फळ कुठं भेटणार नाही हे कुठे कर्नाटकमध्ये असतं का हो कर्नाटकमध्ये तयार होते तिकडे नाशिक कर्नाटक तिकडे पार्सल येते आम्हाला आम्ही घेतो एवढं 8,000 रुपये विकत घेतो आम्ही हे कसं 50 ते 6 100 ते 12 आहे एवढा 50 ते 8 हे 50 चांगलं असतंय एवढं चांगलं असतंय म्हणजे हा वेल आहे की काय आहे? नाही जमिनी तयार होते जमिनीच्या खाली तयार होतं हा पुरुट आहे कंदमूळ हा कंदमूळ आहे हा का कंदमूळ पुरुट असते हे बसणारे उचलून घेऊन जातात ना मग ही आयडिया काढली आहे मस्त आहे हो नाही तर कोण घेऊन जाणार आणि तिकडे जाणार मग तो घेऊनच जाणार हा मग त्याच्यासाठी आयडिया काढलेली हा गतीने बांधायचं कुठे जाणार नाही नाव काय तुमचं माझा महेश गाडी महेश गाडी काय दापोळे दाबोळा साईडला दापोळे आहे देवगडमध्ये देवगडमध्ये का? हा देवगडमध्ये दापोळे खर्च स्टॉल लावला तुम्ही हे काय माझं वडापाव सेंटर आहे हा हा आहे का असं
चाय तुम्ही चहा स्वतः बनवता? स्वतः हा. म्हणजे काय काय असतं त्यात? ती काय साखर पावडर जास्त तर दूध दूध फक्त बनवायची कला तुमची. कलेचा विषय आहे तो हा बरोबर आहे. बनवायचा. चहा का सगळेच बनवतात पण चहा सगळंच बरं प्रत्येकाची कशी कला वेगवेगळी आहे ना हा, माझ्यात त्याची कला जास्त जरा वेगळी आहे हा बरोबर. हा त्याच्यामुळे कसे लोकांना खूप आवडतं आवडतं ना बरोबर. हा लोक कुठून पण येतात माझ्याकडे चहा पिऊ हा, हा. असं गाडी घेतली कधी गाडी वगैरे येतात माल थांबणार नाही. फलटण कुठे आलं? फलटण कुठे आलं? कुठे? पंढरपूरच्या ओके.
उंटाचे पाय कशाला बांधलाय? चावतो म्हणून बांधलं. माणसाला चावतो? नाही उठाणला. उंटांना चावतो? हा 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 त्याच्याकरता. त्याच्यावर बांधलं का? हा हा उठाणा चावतो. मोठं जानवर आहे. पाय चावलं जानवरला काय करणार? हा बरोबर. हा. असं आहे. ओके ओके. ते मस्तीवाला ना ते उंट. ते विकत कुठून आणला तुम्ही? राजस्थानवर. राजस्थानवर ना? हा. मग आणताना कशी आणता? ट्रेन मधनं आणता का? नाही गाडीला आहे. कुठे लॉरी मधनं आणता? लारी ट्रक मध्ये. हा. मग एक उंट आपल्याला किती रुपयाला पडतो? तिथे भेटतो 70,000 80,000ला. गाडी भाडे समज 70-80,000ला पडतो एक उंट. 70,000 एक उंट आणि गाडी भाडा पण सगळं मिळून 70,000. हा 70-80,000ला पडतो. मग तुम्ही याला खायला काय देता उंटाला? सरकी पेंट, गूळ, कडबा भुसी, हरभरा भुसी. ते देत असं. तुमचे किती स्वतःचे उंट आहेत? आमचे एकच आहे. एकच आहे. मग हे बाकीच्या दुसऱ्यांचे? सगळं एकच आहे. एक आहे सगळ्यांचं. हा एक एक घेऊन येतो असं. हा एक आहे. मग आता तुम्ही कुणकेश्वरला 2 दिवस असणार? आपण 2 दिवस मग चालला रत्नागिरीला आहे. काय आपलं तारखेला ह्याला मुरुडला आहेत. मुरुड जंजिरा? नाही हे दापोली मुरुड. हा दापोली मुरुड. दापोली मुरुडला आहेत. बाकी तिकडे उंट शिरोडेवाल्याचे आहेत. हा तिकडे 4 घोडे आहेत. उंट आहेत. शिरोडेवाले आहेत. 3 उंट रत्नागिरीचे आहेत. रत्नागिरीच्या. 4 उंट तिकडून आले. मग आता रत्नागिरीला जाताना कसे जाणार तुम्ही? गाडीनं गाडीनच जाणार? येणार बी गाडीनं जाणार बी गाडीनं. आम्ही पायाने नेत नाही. आहे ना. हा अंतर लांब आहे ना हा बरोबर. लांब आहे. 100 किलोमीटर आहे ना. हा त्याच्यावर काम करून त्याला का तकलीफ द्यायची आपण? नाही ना बरोबर. तो पण आपला प्राणीच आहे बरोबर. आपल्या बाळाबच्चीचं पोट भरतो ते आपण त्याला आपण तकलीफ देत नाही. घरी बी जाणार असलं आम्ही गाडीनं भरलं त्याला घरी गावाला असं असतं. हा, तुम्ही आता त्या उंटाला पाय बांधलं कशाला की बाकीच्या उंटांना चावतो म्हणून? चावतो म्हणून हा. बांधलंय. आणि हा उंट कसा तरुण आहे आणि बाकीचे कसं जरा वयस्कर उंट आहेत ना हे वयस्कर आहे बरोबर. नाही हे बच्चे वयस्कर नाही. त्याच्यापेक्षा लहान आहेत. तो मोठा आहे. लहान आहे का? हा मोठा आहे का? हा असं आहे. हा हे काय हे 10 वर्षाचं आहे. हे किती 10 वर्षाचा उंट? हा. हा आता हे माणसाला काय नाही करत. असं आहे का? हा. गरीब आहे. हा आणि जात एकदम गरीब जाते कोणता बदमाश होतो. आहे ना. असं आहे ना. हॅलो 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 उघडून टाकणार माणसाचं. काय म्हणता? उंट चावणले बेकार आहे. मग तू चावतो उंट? हा उंट चावतो. चावला काय करतो? चावलं का हातपाय तोडून टाकणार. धरलं का तिथं असं एवढं करतो? आमच्या आजच्या पोरगा इथून हात तोडून टाकलं. काय म्हणता? हा तरुण आहे तो आता. 2-3 लेकराचा भाव आहे. हा हा जोर दाताने तोडून टाकतो उंट? हा म्हणजे आपलं वाटतं गरीब पण जवळ पण जायला नको ना. म्हणजे भीतीच आहे ना ही अशी. त्याच्या अंगावर झालं ते धरणार त्याला. आणि दात त्याचे मोठे आहेत ना. कटकन तोडून टाक. कुठे जात आहे त्याची. पूर्ण हात तोडून टाकला? हा पूर्ण तू कट केला ना डॉक्टरनं. हा त्याचा चामडीमध्ये अटकला होता. अरे रे. मग जनावरच्या जवळ जायला नको. जेवढं शांत आहे तेवढंच रागीट जनावर आहे. हे शांत तेवढं शांत कधी बिसरलं कधी ना. हा मग कोणाच्या बापाचं होत नाही. आहे ना. हा आणि एक लात बसली तरी बसते गाडवार की जाते. आता आलं कधी. बघतोय कसा ऐकतोय. बरं ते आपण उभा म्हणजे मस्ती इकडे तिकडे फिरणार आहे. आहे ना. हा हा त्याला नवीन माणसं दिसत आहेत ना. हा हा. आम्ही लांब आहे तू तिथं उभा राहा. आणि हुशार आहे.
नंबर 4022 गाडी नंबर 4022 कुणकेश्वर आश्रम गाडी नंबर 4022 कुणकेश्वर आश्रम चला अकरा निर्माण आश्रम कुणकेश्वर आश्रम या गाडीनंतर सुमारे 1 तास गाडी असेल प्रवाशांनी नोंद घ्यावी. शाळा सुट्टी पडली ती लाव बिचारा कधीपासून ठेव ठेव मोबाईल पडायचा ठेवलं बघा असं 2 तास उभे राहू गाडी दहा बारा गाड्या तिथे एसटी उभे आता पण एक रिकामी मालवणून आणतायत उभे नाही एकदम आज पण सरकारला पैसे हवे ना पॅसेंजरचा कसा तुम्ही आता मालवण लोक आहेत ना आचऱ्यावरून सोडाय कुठीच म्हणून डायरेक्ट मालवण ठेवायची गाडी कुठेश्वर घेऊन येत आहे घेऊन येते बस नीट बस वर गेला मातीला सुट्टी आहे म्हणून आपली कॉलेजला कधीपासून उभ्या नाहीला तर चाललं कुळीत बस जोडून चार्ज केले दोन केल्या थंडा घेऊन गेले दुसरीशी आम्ही 6 वाजता गेलो नंतर 1 तासन गाडी छान गेली परत येणाऱ्या दर्शन घेऊन 9 वाजता घरात येऊ आम्ही आता फिरत राहतो 11 11:30 झाले बाजार होतो नाही मस्त कुणकेश्वर एका आपल्या अंगणेवाडीत मस्त घेते आज काल आम्ही रात्री होतो ना 8:45 बंद केली गेल्या वर्षी कुणकेश्वरची यात्रा 3 दिवस बरी होती आम्ही जातो इथे आत्र्यावरून ना आमच्या जवळ काय रिक्षा घेऊन गेलो तरी आमच्या मग आचरा गेला होतास आम्ही आत्र्यावर कुणकेश्वरला
कुणकेश्वरला जाऊन येईलास? नाही अजून, आता उद्या जाणार उद्या. तरी माझा मुलगा म्हणतो आई तुका सोडते, नको बाबा तूच काहीतरी भाड्या मी एसटी नाही तर काय गावलं तरी घेऊन जा. आता परत येऊ चालेल त्यांचा विचार आहे की त्या त्रास 4 दिवस मिळतील ते असाच आई तू बचवतं आणि त्यापर्यंत परत येत नाही पण गेलो आता रिक्षात गेलो. रिक्षा रात्रीच होतो पण ती ह्याचंही मस्त ठेवलेलं आहे अयोध्यानगरीच्या होता ना तेव्हा पुढे अगदी 12 गावची लोक येते आमच्या रामेश्वर हा जेवण दोन टाइम होता. 4 पोरगे मला रात्री नाही रात्री कार्य म्हणून दुसरे पोरग्यांचे रामनवमी कामलेला आणि बाकीचे कार्यक्रम पूर्ण इथं पंढरपुरात गेले का तिथे असं काहीतरी परत येतं असता आषाढी हे असतं ते दुसरे काय मालवण आणि कोण तुम्ही? नाही कालावडी तर लघुचं कोणी केलो मग त्याचं जवळ माळ्यात आणि घरात भंडारवाडी घरून माळ्यातून जातो काय कार्यक्रम असला का आमचं जवळ जवळ बरेच होतं कार्य ते अलाउच करतात ना असं असं मग आम्ही जातो. नाव काय तुझं? मुर्मी. होडीने जाऊचं लागतं तुमचं? नको होय आतमध्ये एवढाच ओढी ते जुयावर जाणार आहे. जुयावर जाणार आहे. नाही आमच्या इथे माझी पण माहेरची गिरल्यात कांबळी आम्ही पण कांबळी. हो गिरल्यात की होय हो मी गिरल्यात ते कांबळी ते काही होतं लागतं ना आमच्या भगवती येतात ते बाबाल पण होतं ना बाबाल कांबळी गिरल्यातले असं वाटतं हे गिरल्यातच 5-7 घरं होतात कांबळ्यांची आहेत ना. हा. पण देवी त्यांची भद्र झाली ना. भद्रकाली आमची पण तिथे मी आता आजोळी तुमच्या सासरचं काय कांबळी आहे ना? नाही माहेरची कांबळी. माहेरचं काम आजोळीचं पराडकर आणि ते आमच्या माया घरचं मोरवेकर आम्ही आचऱ्यातले मोरवेकर असं. आमची देवी नारीला बर्डेकडे बघा ते बंगले म्हणले आमच्या पुतण्या शेखर मोरवेकर सगळे ते तो चंबान ह्याच बांधता असे बघला म्हणजे पहिल्यांदा त्या बर्डेकडे काय होतं काय नाही. आता हिने आमच्या पुतण्यांमध्ये 2 नंबर दिरांचे बहुतेक झाले असे वाटते लाकडा की होती ते गाठी आहे काय गाठी आहे काय लाकडा आणू? हो होय होती काय लागली गाठी आहे ना पण नाही झालो आम्ही गाठी आता घरी आता गॅस झाले पहिली लाकडा आणा. नाही म्हणून आमका बाबा चुलीवर करूची सवय हा आमच्या टेबले का आता किती लाकडं असायची आता आम्ही इकडे काही कोण येणच नाही पोरगी आपली पाऊस आहे पुरा घेऊन गावात लाकडा असं मी लोक गॅसवरच होया आमचा सवय हा आम्ही घेऊन विरव करतो गॅस नसतो आताच्या नवीन यांना काय समजणार समजत नाही आमची सुंदर झालो आता गॅस संपतो आमचं रोडी थांबव रे चला चला बाबा घेतलंय पुढे उतार चला काका
तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.